Welcome to Khan's Crop Academy. Good morning, student. Hi, we are going to learn Crop Science, Standard 12, Paper 2, Unit Number 1, Commercial Crop. In previous lecture, explain the cultivation of onion for bulk purpose, harvesting and yield. Then in this lecture, explain the physiological disorder of onion, that is the bolting of onion. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण कल्टिवेशन ऑफ ओनियन फॉर बल्क पर्पज सुरू आहे. आपण ओनियनचं कल्टिवेशन टू पर्पजसाठी करतो, फॉर बल्क पर्पजसाठी आणि सीड पर्पजसाठी. ओनियन ग्रो कशासाठी केलं जातं? एकतर कांद्यासाठी कांदा घेणे आणि कांदा बियासाठी घेणे. लक्षात, जेव्हा कांदा कांद्यासाठी घ्यायचं तर तेव्हा रोपटे लावले जातात आणि जेव्हा बी उत्पादन करायचं तर तेव्हा कांदा लावला जातं. जेव्हा कांदा लावला जातं त्याला येणार बी. लक्षात, हे फरक आहे दोघांमध्ये. तर आपण बल्क पर्पजसाठी हार्वेस्टिंग यील्डपर्यंत आपण मागच्या पिरियडमध्ये, म्हणजे लेक्चरमध्ये, लेक्चर नंबर 4 आपण बघितलेलं आहे. आता लेक्चर नंबर 5 आपण बघत आहो बोल्टिंग इन ओनियन. वेन ओनियन क्रॉप इज ग्रोन फॉर बल्क पर्पज, इट इज ऑब्झर्व दॅट सम प्रीमॅच्युअर सीड स्टॉक आर प्रोड्यूस बिफोर कम्प्लिटिंग द नॉर्मल लाईफ सायकल ऑफ द ओनियन बल्ब, इज नोन ॲज बोल्टिंग इन ओनियन. आपण लावलं कशासाठी? कांदा बल्ब तयार होण्यासाठी. पण त्याला काय येत आहे? स्टॉक येत आहे आणि फुलं लागत आहेत. समजलं? आपलं पर्पज काय होतं? बल्ब चांगलं यावं, कांदा यावं. पण त्याला काय आलं? स्टॉक आलं. आणि त्या स्टॉकला काय आलं? स्टॉकला काय लागलं? फुलं लागलेत. आणि त्याला म्हणतात बोल्टिंग इन ओनियन. मग असं तयार झालेलं जे कांदा आहे हे खाण्यासाठी योग्य राहत नाही, खाण्यासाठी योग्य राहणार नाही. व्हेन ओनियन क्रॉप इज ग्रोन फॉर बल्ब पर्पज, इट इज ऑब्झर्व दॅट सम प्रीमॅच्युअर सीड स्टॉक्स आर प्रोड्यूस बिफोर कम्प्लिटिंग द नॉर्मल लाईफ सायकल ऑफ द ओनियन बल्ब, इज नोन ॲज बोल्टिंग इन ओनियन. बोल्टिंग इन ओनियन हे जेव्हा आपण बल्ब पर्पजसाठी कांदा जेव्हा घेतो त्याला हा हे फिजियोलॉजिकल डिसऑर्डर बघायला मिळतं काही वेळेला. दिस इज ॲबनॉर्मल स्टेज. ॲबनॉर्मल स्टेज आहे इन ओनियन इन विच बल्ब अँड ल्यूज ऑप्टेन फ्रॉम सच क्रॉप्स आर बिकम फायबरस अँड अनफिट फॉर कन्झम्पशन. मग काय होतं? असं जे कांद्याला स्टॉक आलं, दांडा आलं त्याला, तर दांड्याचा कांदा म्हणतो की नाही आपण, तो कांदा कसा असणार आहे? लांबट असणार आहे आणि पूर्ण फायबरस असणार आहे. आणि त्याचं पाला जे आहे, पान वगैरे, ते सुद्धा फायबरस असणार आहे. म्हणजे ते खाण्यासाठी उपयोगातच येणार नाही. दुसरं महत्त्वाचं हे आहे की असं जे तयार झालेलं आहे कांदा, स्टॉक आलेलं, त्याला जे फ्लावर येणार आहे, त्यामध्ये जे बी तयार होणार आहे, ते सुद्धा बी म्हणून उपयोगात येणार नाही. म्हणजे आपलं नुकसान झालं की नाही? काहीच कामाचं नाही ते कांदा. बल्ब कामाचं नाही, फायबरस आहे, पूर्ण असं हार्ड असणार आहे, आपण त्याचा उपयोग घेणार नाही. फायबरस असणार आहे, असं नरम राहणार नाही. कांदा कसा असतो? एकदम नरम असतं, आपण खाऊ शकतो डायरेक्ट. पण ते कसं असणार आहे? कडक असणार आहे, फायबरस म्हणणार त्याला आपण. आणि खाण्याला आपण चावू शकणार नाही त्याला. दांड्याचा कांदा म्हणतात बघा, स्वस्त दरात मार्केटमध्ये विकलं जातं, आहे ना? तर काही गरीब वरचा भाग काढून घेतात, आतमधला दांडा फेकून देतात. तर असं, पण आपण कांदा कसं निवडतो? असं गोल गट असायला पाहिजे, है की नाही? जाळ म्हणजे मोठं असं कांदा असायला पाहिजे, फुगलेलं असायला पाहिजे, लांबट नसायला पाहिजे, मधून दांडा निघालेला नसायला पाहिजे ना. हे कांदा निवडणी करत असताना हे बघायला पाहिजे बाळांनो. तर ते खाण्यासाठी कांदा योग्य असतं. हे कांदा बोल्टिंग इन ओनियन जे आहे फिजियोलॉजिकल डिसऑर्डर आहे, ॲबनॉर्मल स्टेज आहे, एकाएकी ते झालेलं असतं आणि हे कंट्रोल करणं महत्त्वाचं आहे. तर या पद्धतीनं हे आहे दांडा, आहे ना? असं दांडा तयार होतो. हे दांडा तयार झालेलं आहे, हे फुलं लागतात आणि यामध्ये जे बी तयार होतं हे बीसुद्धा कामाचं नसतं. यापासून आपल्याला रोपटे तयार करता येत नाही, म्हणजे हे बी फर्टाईल राहत नाही आणि हे उपयोगी राहत नाही बी.
तर या पद्धतीने दांडा, याला दांड्याचा कांदा म्हणतात असं आहे ना. तर आपण लावलो कशासाठी, बल्बसाठी कांदा मिळावा म्हणून, पण त्याला आलेत दांडा. तर असा कांदा कामाचा नसतं, त्याला म्हणतात बोल्टिंग ऑफ ओनियन, बोल्टिंग ऑफ ओनियन. द सीड्स विल नॉट जर्मिनेट, असं जे पोल्टिंग झालेलं कांदा आहे, त्याला आलेलं जे फ्लावर आहे, त्याला आलेलं जे बी आहे, ते कसं असणार आहे, द सीड विल नॉट जर्मिनेट अँड द बल्ब्स हॅव अ व्हेरी लो किपिंग क्वालिटी, व्हेरी लो किपिंग क्वालिटी. याची किपिंग क्वालिटी चांगली राहत नाही, ज्या दिवस कांदा चांगले राहत नाही, खाण्यासाठी योग्य नाही, आणि बीसुद्धा क्वालिटी राहत नाही. आफ्टर बोल्टिंग फर्दर ग्रोथ ऑफ द बल्ब विल स्टॉप. बोल्टिंग आलं की कांद्याची वाढ होणं थांबते, म्हणून ते लांबट कांदा तयार होतो आहे ना. काही वेळेला तुम्ही बघितलं असेल मार्केटमध्ये, असं लांबट कांदा असतो, बघा, गोल नसतं, असं राऊंड नसतं, लांबट असतं. त्यामध्ये काय, हे स्टॉक आहे, हार्ड स्ट्रक्चर, असं मध्यभागी काय स्टॉक आलेलं असतं. ते जेव्हा त्याला हे बोल्टिंग आलेलं असतं, तेव्हा कांदा फुगणं बंद होतं, लांबट होतं, आणि पूर्ण फायबरस असतं. बल्ब विल स्टॉप, द बल्ब्स बिकम फायबरस अँड लाईट इन वेट. असलं कांदा फायबरस असतं आणि वजनाने हलकं असतं, वजनाने काय असतं, हलकं असतं, फायबरस असतं आणि हलकं असतं, कारण ते भरलेलं नाही ना, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण नाही आहे ना. कांदा म्हणजे काय, पूर्ण पाणी आहे ना असतं त्याच्यामध्ये, वजनदार असतं आणि फायबरच असतं, लाईट वेट असतं, हलकं असतं. तर हे बोल्टिंग, तर दोन मार्कासाठी हमखास विचारतात हाऊ बोल्टिंग ऑफ ओनियन, हाऊ कंट्रोल ऑफ बोल्टिंग ऑफ ओनियन असं विचारतात. राईट बोल्टिंग ऑफ ओनियन किंवा डायरेक्ट बोल्टिंग ऑफ ओनियन असं, तर हेच लिहायचं आपल्याला. कंट्रोल मेजर, स्प्रे विथ 0.5% मॅलिक हायड्रॉक्साईड 40. हे मॅलिक हायड्रॉक्साईड, हे फवारणी केलं आपण तर याचं प्रमाण कमी होतं आफ्टर 2 मंथ ऑफ ट्रान्सप्लांटिंग. ट्रान्सप्लांटिंग केल्यानंतर 2 महिन्यांनी याची फवारणी द्यायला पाहिजे, तर बोल्टिंग ऑफ ओनियनचं प्रमाण कमी होतं, बोल्टिंग ऑफ ओनियनचं प्रमाण कमी होतं. तर हे उपाय आहे त्याच्यावर, दुसरं कोणतं उपाय नाही. तर जास्त प्रमाण राहत नाही, काही येतात या जास्त प्रमाण दिसत नाही, काही वेळेला हे आपल्याला ॲबनॉर्मॅलिटी कंडिशन बघायला मिळतं. तर त्याला बंदोबस्त करण्यासाठी 0.5% मॅलिक हायड्रॉक्साईड हे फवारणी केलं, ट्रान्सप्लांटिंग केल्याने 2 महिन्यांनी फवारणी द्यायला पाहिजे, तर बोल्टिंग ऑफ ओनियन होत नाही. नेक्स्ट, स्टोरेज ऑफ ओनियन, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट आस्क इन बोर्ड एक्झाम 2 मार्क. विद्यार्थी मित्रांनो, स्टोरेज ऑफ ओनियन यावर 2 मार्काचं शॉर्ट नोट्समध्ये विचारू शकतात, क्वेश्चन नंबर 2 किंवा क्वेश्चन नंबर 3 मध्ये महत्त्वाचं आहे. तर जनरली कांदा हे जेव्हा काढलं जातं तेव्हा स्वस्त दरामध्ये विकलं जातं, आणि स्टोरेज केल्यानंतर ते जास्त दराने विकलं जातं. त्यासाठी स्टोरेज करणं महत्त्वाचं आहे, आणि कांदा हे थोडं ज्याला आपण म्हणतो लवकर खराब होणार आहे, तर त्याला व्यवस्थित जर आपण स्टोअर केलं तर 6 ते 9 महिने चांगलं राहू शकतं. तर बघूया आपण, स्टोरेज ऑफ ओनियन, आफ्टर हार्वेस्टिंग हेल्दी अँड डिसीज फ्री बल्ब्स आर केप्ट इन ओपन स्पेस फॉर 3 to 4 days इन अ सन फॉर रिमूवल ऑफ एक्सेस मॉइश्चर ऑर ड्राइंग. तर जे कांदा साठवणीचा कांदा आहे, ते कांदा व्यवस्थित हार्वेस्टिंग झाल्यानंतर त्याला उन्हामध्ये 3-4 दिवस त्याचा ओलावापणा कमी होऊ द्यायला पाहिजे, तर तो कांदा जास्त दिवस चांगला टिकू शकतो. रिमूव्ह द डिसीज्ड रॉटन अँड डॅमेज बल्ब बिफोर स्टोरेज. इमी आफ्टर हार्वेस्टिंग देन शॉर्ट आउट द डिसीज्ड अँड रॉटन अँड ऑल्सो डॅमेज बल्ब सेपरेट फ्रॉम द हेल्दी अँड वेल्दी बल्ब. तर जे खराब झालेलं जे कांदा आहे, ते कांदा आपण निवडायला पाहिजे, त्याला वेगळं करायला पाहिजे, आणि जे चांगलं कांदा आहे ते कांदा साठवणीसाठी वापरायला पाहिजे. ओनली हेल्दी बल्ब्स आर टेकन फॉर द स्टोरेज. चांगलं जे कांदा आहे तेच स्टोअर करायला पाहिजे, ते चांगले दिवस चांगलं राहू शकतं. द बल्ब्स आर शॉर्टेड इन कूल ड्राय अँड व्हेंटिलेटेड प्लेस. आता कुठे साठवायचं, थोडं थंड ठिकाणी आणि कोरड्या ठिकाणी, आणि
व्यवस्थित हवा खेळती असणाऱ्या ठिकाणी आपण कांदा साठवायला पाहिजे आणि ते चार दिवस चांगलं राहू शकतं. द स्टोरेज शुड हॅव सेवरल कंपार्टमेंट टू अवॉइड द एक्सेस ऑफ हिपिंग. तर साठवणीचं कांदा हे साठवण करत असताना कंपार्टमेंटनं साठवा, एकदम जास्त ढीग लावायला नको. एकमेकावर जास्त ढीग लावलं खाली त्याला हवा मिळणार नाही, खालचा कांदा पूर्ण काय होणार, नासणार. त्यासाठी कंपार्टमेंटमध्ये ते काय करायला पाहिजे, स्टोअर करायला पाहिजे, तर तो चांगला राहू शकतो. नेक्स्ट, या पद्धतीनं हे कांदा चाळ परमानंट बनवलेलं आहे. तर हे बनवणं फार महत्त्वाचं आहे, कारण की सगळ्याचा कांदा मार्केटमध्ये आल्यानंतर 5 रुपये किलोनं विकलं जातं आणि तेच कांदा आपण साठवलं तर आज जी मी तारीख सांगत आहे 8 ऑक्टोबर 2020 या दिवशी मी 50 रुपये किलो कांदा घरी आणलेला आहे. म्हणजे 5 रुपये कुठं आणि 50 कुठं यासाठी कांदा स्टोअर करायला शासनसुद्धा अनुदान देतं, ज्याला कांदा चाळ असं म्हणतात. तर असं एरेटेड असायला पाहिजे, असं कंपार्टमेंट असतात, इथं कांदा आपण चांगल्या पद्धतीनं सुरक्षित साठवून ठेवू शकतो. तर दोन पद्धतीने कांदा स्टोअर केलं जातं. हे कांदा स्टोअर करायचं तर कूल म्हणजे जे थंड ठिकाणी सुद्धा आपल्याला जे गोडाऊन आपण जे म्हणतो रेफ्रिजरेटर अशा ठिकाणी आपल्याला कांदासुद्धा साठवता येतं, हे नॅचरलमध्ये आहे. तर हे कांदा चाळ आहे, इथंही आपण व्यवस्थित कांदा साठवून ठेवू शकतो. आणि हे आहे ओनियन कोल्ड स्टोरेजमध्ये. कोल्ड स्टोरेजमध्ये या पद्धतीनं हे कांदा स्टोअर केलं जातं आणि जे कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवलेलं कांदा हे 9 महिने चांगलं राहतं आणि त्याचं वेट कमी होत नाही सहसा जास्त. जे आपण नॅचरल स्टोअर करतो त्याचं वेट लॉस जास्त होतं, इथं कमी होतं. तर हे कोल्ड स्टोरेजमध्ये सुद्धा कांदा आपल्याला साठवता येतं. ड्युरिंग स्टोरेज द बल्ब्स आर इन्स्पेक्टेड फ्रिक्वेंटली टू रिमूव अँड डिस्ट्रॉय द रॉटन बल्ब. फ्रिक्वेंटली आपण नेहमी त्याला चाळत राहायला पाहिजे, म्हणून त्याला कांदा चाळ म्हणतात. स्वच्छ करत राहायला पाहिजे, जे रॉटन कांदा आहे ते वेगळं करायला पाहिजे, तर राहिलेलं कांदा जास्त दिवस चांगलं राहतं. अबाउट 13 to 16% लॉस ड्यू टू रॉटिंग अँड ड्राइंग इन स्टोरेज. तर 13 ते 16% कांदा काय होतं, वेट लॉस होतं स्टोरेजमध्ये, जनरल स्टोरेजमध्ये, नॅचरल स्टोरेजमध्ये 13 ते 16% कांद्याचं वजन कमी होतं स्टोरेज केल्यामुळं. फॉर कोल्ड स्टोरेज द ओनियन रिक्वायर्ड 1 to 2 degree Celsius टेम्परेचर फॉर 7 to 8 month पिरियड. तर 7 ते 8 महिने कुठं 9 महिने लिहिलेलं आहे, 9 महिन्यापर्यंत कांदा कोल्ड स्टोरेजमध्ये चांगलं राहू शकतं आणि त्याचं वजनही तेवढं कमी होत नाही. तर कोल्ड स्टोरेजमध्ये कांदा साठवून करू शकतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनं आपण बोल्टिंग ऑफ ओनियन आणि स्टोरेज ऑफ ओनियन हे 2 पॉईंट यामध्ये आपण एक्सप्लेन केलेलं आहे. दोन्ही पॉईंट महत्त्वाचे आहेत, 2-2 मार्कासाठी विचारतात. तर व्यवस्थित लिहून बघा, शॉर्टमध्ये लिहा आणि व्यवस्थित मार्क घ्या. विद्यार्थी मित्रांनो, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून जे जे व्हिडिओ आपण अपलोड केलेले ते नोटिफिकेशन मिळत राहणार. 11वीचंही आपण सुरू केलेलं आहे, रॉक अँड सॉइल हे चॅप्टर संपलेलं आहे. तुमच्या संपर्कात आलेले जे विद्यार्थी आहेत, मित्र आहेत, त्यांनाही ते शेअर करा. तर एक चॅप्टर पूर्ण कंप्लीट झालेलं आहे, 15 लेक्चर आपण तयार केलेले आहे, व्यवस्थित फोटो दाखवून शिकवणं चालू आहे. तर इतरांना तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा विद्यार्थी मित्रांनो. थँक्स. जय जवान जय किसान.